स्पेक्ट्रोमार्ट ऑप्टिकल्स अँड कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिकचा भव्य शुभारंभ सोहळा। सिंधुदुर्ग जिल्ह्यात अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं स्पेक्ट्रोमार्ट ऑप्टिकल्स आता आपल्या देवभूमी पर्यटन नगरी अर्थात देवगड जामसंडे येथे सोमवार दिनांक 1 मे 2023 रोजी सकाळी ठीक 10 वाजता महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचं औचित्य साधून स्पेक्ट्रोमार्टच्या 8व्या शाखेचा शुभारंभ सोहळा आयोजित करण्यात आलाय। त्या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी आमदार अजितराव गोगटे यांच्या शुभ हस्ते होणार आहे। यावेळी ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे विभागीय अध्यक्ष श्री संतोष नाईक, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष श्री मंदार काणे आणि विद्याविकास शिक्षण मंडळ जामसंडेचे कार्यवाह श्री प्रवीण जोग उपस्थित राहणार आहेत। तेव्हा सर्वांनी या शुभप्रसंगी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात आलंय। स्थळ सांस्कृतिक भवन शेजारी, आपला बाजार समोर, मेन रोड, जामसंडे देवगड। संपर्क 8412 0190 84। आमच्या सर्व्हिस शाखा कणकवली, सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, शिरोडा, बांदा, आरोंदा आणि देवगड। सिंधुदुर्ग जिल्ह्यात अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं स्पेक्ट्रोमार्ट ऑप्टिकल्स अँड कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिकच्या 8व्या शाखेचा शुभारंभ जामसंडे येथे ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला। यावेळी ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष मंदार काणे, सचिव अर्जुन परब, मालवण सचिव राजेश लब्दे, विद्याविकास मंडळ जामसंडेचे कार्यवाह प्रवीण जोग, रोहित हडकर, सोहम शारबिद्रे, सावंतवाडी आय केअरचे नितीन नाईक, निखिल कुडव, आप्पा चव्हाण, सखाराम चव्हाण, कुणकेश्वरच्या माजी ग्रामपंचायत सदस्या रसिका पेडणेकर, पोलीस दशरथ चव्हाण आदी उपस्थित होते। त्यासाठी असं वेगळं काय देणार? देवगडमध्ये बरीच चष्म्याची दुकानं आहेत, बरेच काय काय स्कीम असतात, तुम्ही असं देवगडमध्ये वेगळं लोकांसाठी काय देणार? स्पेक्ट्रोमार्ट ऑप्टिकल्स कणकवली हे आमचं ॲक्च्युली पहिलं मूळ सुरुवातीला, आणि त्याच्यानंतर आम्ही 6 शोरूम इतर पूर्ण जिल्ह्यात ओपन केले आणि आता आमचा हा 8वी ब्रँच आमची देवगडमध्ये। त्याच्यात माध्यमातून आम्हाला एक सांगायला आवडेल ते म्हणजे की बाकी चष्म्याचे दुकानं इतर सगळीकडे आहेत, पण आमची खासियत म्हणजे कसं आहे की मुळात जे आता जे लेटेस्ट डिझायनर फ्रेम्स वगैरे जे आहेत, जे आता काळानुसार नवीन नवीन चालतात, ते खास करून मुलांसाठी जे बिब्लॉग चष्मे वगैरे जे आहेत की त्याचे मी ऑनलाईन रेट्स वगैरे बघितले तुम्हाला बऱ्याच जास्त किमतीत मिळतात, पण ते आम्ही कमीत कमी रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीची एक सेवा आम्ही ते देण्याचा प्रयत्न करत आहोत। शिवाय महत्त्वाचं पण म्हणजे की चष्म्यावरती ऑफर हे फक्त आतापर्यंत आपण ऑनलाईन बघत होतो, पण आता मी आमच्या माध्यमातून जिल्ह्यात पण हे सुरू केलं आहे की सध्या आमची इथे जी ऑफर आहे ती चष्मा खरेदीवरती मला एक फ्रेम पूर्णपणे फ्री मिळते आणि गॉगलवरती जे आमचे ते अप टू 50% ऑफ आहे, म्हणजे तुम्हाला 50% पर्यंत तुम्हाला गॉगलवरती सूट मिळते। यामध्ये ग्राहकांसाठी कसं विशेष आम्ही सेवा इथे देण्याचं एक महिना ही आमची सध्या ऑफर इथे राहील। पण आता ही तर आता ही ओपनिंग ऑफर शुभारंभ ऑफर म्हणून 1 महिन्यात चालवणार। चालेल, धन्यवाद। डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून डोळे तपासून ग्राहकांना माफक दरात चष्मा उपलब्ध करून देणार असल्याचं स्पेक्ट्रोमार्ट ऑप्टिकल्स अँड कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिकचे जामसंडेचे मालक मंगेश चव्हाण यांनी सांगितलं।
आमचा अजून एक महत्त्वाचा विशेष म्हणजे की आमच्याकडे नॉर्मली डिजिटल आय चेकअप आम्ही एक प्रकार हे वापरतो आणि याच्यामध्ये कसं की कम्प्युटराइज आय चेकअप होतंच, शिवाय त्याच्यामध्ये मॅन्युअल चेकअप सुद्धा हे केलं जातं. महत्त्वाचा प्रकार म्हणजे असा आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही चार्जेस कुठले पेशंटकडनं घेत नाहीत. हे ॲब्सोल्युटली फ्री सर्व्हिस सगळ्या पेशंटसाठी देतोय. दुसरी गोष्ट आम्ही याच्यामध्ये जे विशेष म्हणजे प्रोग्रेसिव्ह लेन्सेस वगैरे जे आपण बनवतो आता, प्रोग्रेसिव्ह लेन्सेससाठी आमची स्पेशालिटी आहे. कारण प्रोग्रेसिव्ह लेन्सेस म्हणजे जाताना आपण वयाच्या 40 वर्षानंतर जे लोक टिपिकल बायफोकल चष्मा वापरतात जो 2 काचेचा असतो, पण तो काचेचा चष्मा न देता आम्ही की कमीत कमी बजेटमध्ये लोकांना चांगल्याच प्रकारचा प्रोग्रेसिव्ह डिजिटल लेन्सेस कसा देता येतील याचा आमचा प्रयत्न असतो. शिवाय आणि विशेष म्हणजे आमच्याकडे चष्म्याचं मेंटेनन्स सर्व्हिस जे कुठेही आपल्याकडे मिळत नाही. की एकदा आपण चष्मा विकला म्हणजे तो आपला कस्टमर संपला असा प्रकार होत नाही. तर आम्ही कस्टमरला वारंवार त्या चष्म्याच्या मेंटेनन्ससाठी पण आमच्याकडनं फॉलोअप कॉल केला जातो, जेणेकरून 2 ते 3 महिने नाकावरचे नोजपॅड वगैरे प्रकार जो असतो तो चेंज करण्याचा आहे, चष्म्याचे साईडचे स्प्रिंग आहे, त्याची अलाइनमेंट आहे, या सगळ्या गोष्टीसाठी आमच्याकडनं समोरून फॉलोअप केलं जातं. शिवाय जर त्यासाठी कोण एखादा आमच्याकडे ग्राहक येत असेल पुन्हा तर त्याला ती सर्व्हिस पूर्णपणे ॲब्सोल्युटली फ्री देतो. ही आमची सगळ्यात मोठी खासियत आहे. आणि आतापर्यंत जे आम्ही 8 ब्रँचेस जे ओपन केले ते याच जोरावरती केलेले आहेत. की आमचा जो ग्राहक वर्ग जो सुरुवातीच्या पहिल्या ब्रँच पासून जोडत गेलो तो आमचा असाच वाढत आहे. आणि तेच ग्राहक रिपीट येत आहेत, तीच ग्राहक आपला रेफरन्स इतरांना देत आहेत की बाबा इथे जा तुम्ही, इथे तुम्हाला मोफत सर्व्हिस मिळेल. चष्म्यासाठी तुमच्याकडनं रिपेअरिंगसाठी तुमच्याकडे 1 रुपये चार्ज केला जात नाही. हे नोजपॅड वगैरे जे आपल्याकडे एकदा चष्मा बनवला की लोक आपल्याकडे चष्मा खराब होईपर्यंत कोण बनवत नाही. पण आम्ही कस्टमरला समोरून त्याची कस्टमरची आम्ही जागृती करतो की तुम्ही हे नोजपॅड जे 2 ते 3 महिन्यांनी बदलायचेच असतात, ते कस्टमरचे एकदा मनात आम्ही टाकून दिलं आहे. आणि ॲब्सोल्युट त्याच कस्टमर जे ते 2-3 महिन्यांनी आमच्याकडे येतात. आता मी तुम्ही बोलताना बोलून आणि ह्या तुमच्या शाखा कुठे आहेत? सगळ्यात कणकवली, सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा आणि आता ही 8वी ब्रँच आमची जी आहे ती जामसंडे देवगड. याच्यात विशेष कसं आहे की आम्ही मुळात आहोत आम्ही ग्रुप ऑफ ऑप्टिकलसाठी काम करतो. आता ही ग्रुप ऑफ ऑप्टिकल्स याचा अर्थ असा असतो की आम्ही सगळेजण मित्र आहोत याच्या ग्रुपमध्ये. ओके, याचं कसं ओनर मी एकटा नाही किंवा याला तुम्ही पार्टनरशिप असं म्हणू शकत नाही. आम्ही ग्रुप ऑप्टिकल असं असतं की आम्ही जे कस्टमरसाठी जे आता हे फ्रेम्स वगैरे जे गोष्टी जे आहेत त्याचं बल्क पर्चेसिंग आमच्याकडे आहे. शिवाय आमचं जे मार्केटिंग स्ट्रक्चर तुम्ही आता पाहताय, मार्केटिंग स्ट्रक्चर जे सगळ्यांचं ग्रुप ऑप्टिकल सगळे एकत्र केलं जातं. त्यामुळे कस्टमरला कसं होतं की एखादा कस्टमर आमच्या इथे देवगड ब्रँचला आला, तोच कस्टमर समजा त्याला काय चष्म्याचा काय प्रॉब्लेम झाला, काय त्याला काय मटेरियलचं म्हणजे त्याला काय रिपेअरिंग करायचं असेल तर तो आमच्या कुठल्याही शाखेत जाऊ शकतो. तिथे तुम्हाला ती सेम सर्व्हिस ॲब्सोल्युटली फ्री कॉस्ट मध्येच मिळणार. त्याचे तुम्हाला वेगळ्याने काय चार्जेस द्यायची तुम्हाला गरज पडत नाही. धन्यवाद. आज स्पेक्ट्रम आर्ट ग्रुप ऑफ ऑप्टिकल्स यांची 8वी शाखा देवगड जामसंडे येथे सुरू होत आहे. याच्या निमित्ताने आम्ही स्पेक्ट्रम आर्टमध्ये या शॉपमध्ये 1 महिन्यासाठी एक फ्री फ्रेम म्हणजे पूर्ण चष्मा बनवला त्याच्या फ्री फ्रेम प्लस गॉगलसाठी 50% ऑफ देतच आहोत. याच्या पुढेही म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये किंवा सीझन वाईज आम्ही वेगवेगळ्या ऑफर वेगवेगळ्या कालावधीसाठी मर्यादित कालावधीसाठी सुरू ठेवू. मॅडम आज प्रयत्न हे ऑफर एक आहेच वैशिष्ट्य. त्यात लहान मुलांसाठी स्पेशल ब्लू ब्लॉक म्हणजे आता सध्या मीडिया टीव्ही म्हणजे सोशल मीडियाचं प्रमाण खूप वाढलंय किंवा टीव्ही मोबाईल ह्याच्यासाठी जे ब्ल्यू रेज असतात ते कट करण्यासाठी ब्लू ब्लॉक म्हणून एक महत्वाची लेन्स ही बाकीच्या ठिकाणी जास्त रेटमध्ये आहे, पण आमच्या इथे एक स्पेशल रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये अवेलेबल करून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सवलत देण्यात येईल. मी अर्जुन परब एक ग्राहक म्हणून आपल्याला मनपूर्वक सांगू इच्छितो माझा अनुभव की मी इतर ठिकाणी माझ्या मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर जो काही चष्मा घेतला होता तो चष्मा मला खूपच त्रासदायक ठरला. म्हणजे तो प्रॉपर प्रोसिजरने काय बरोबर त्याचं निदान झालं नसतं, तो नंबर काढला गेला नसता. मंगेशकडे आल्यानंतर स्पेक्ट्रोमध्ये त्याने ज्या तऱ्हेने मला ती ट्रीटमेंट दिली आणि त्याने आपले मूल्यमापन करून जे काय केलं त्यानुसार मला आता इतका फरक जाणवला की म्हणजे चष्मा
हा म्हणजे खूपच उपयोगी मला सगळ्या कामामध्ये आणि जमीन आसमानचा फरक असा म्हणायला हरकत नाही. खूपच आणि आत्मीयतेने त्याने जे केले ट्रीटमेंट दिली आहे ती फारच आनंददायक आहे. ग्राहकांना काय आव्हान कराल? ग्राहकांना तर मी सांगेन की त्यांनी जरूर ह्या जे काय स्पेक्ट्रोमार्टचा अनुभव घ्यावा प्रत्यक्ष आणि मला 100% खात्री वाटते की त्यांना तो अनुभव त्यांच्या फायदेशीर होईल एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद. देवगडमध्ये स्पेक्ट्रोमार्ट यांची 8वी शाखा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी ओपनिंग केलेली आहे आणि त्याचं ठिकाण देवभूमी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली देवभूमी देवगड या ठिकाणी आज 8व्या शाखेचं उद्घाटन मंगेश चव्हाण यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि या स्पेक्ट्रोमार्ट या शाखेला माझ्याजवळून त्यांना तसंच ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शन या संघटनेजवळून त्यांना पुढील वाटचालीला हार्दिक शुभेच्छा. आज देवगडमध्ये सुरू होत असलेल्या स्पेक्ट्रोमार्ट या 8व्या शाखेचं उद्घाटन होत आहे. आमचे मित्र मंगेश चव्हाण यांनी हे देवगडला नवीनच हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि या उपक्रमाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. व्हिजन हे फार मोठं असतं आणि एवढं ब्रॉड व्हिजन घेऊन यांनी इथे स्पेक्ट्रोमार्टचं शॉपी ओपन केलेली आहे. ही शॉपीमुळे आपल्या इथल्या सगळ्या लोकांना लेटेस्ट टेक्नॉलॉजीनं आपल्याला परिपूर्ण असलेल्या शॉपीमुळे फायदा होणार आहे. या शॉपीला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद. स्पेक्ट्रोमार्ट ऑप्टिकल्स अँड कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिकचा भव्य शुभारंभ सोहळा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं स्पेक्ट्रोमार्ट ऑप्टिकल्स आता आपल्या देवभूमी पर्यटन नगरी अर्थात देवगड जामसांडे येथे सोमवार दिनांक 1 मे 2023 रोजी सकाळी ठीक 10 वाजता महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचं औचित्य साधून स्पेक्ट्रोमार्टच्या 8व्या शाखेचा शुभारंभ सोहळा आयोजित करण्यात आलाय. त्या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी आमदार अजितराव गोगटे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. यावेळी ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे विभागीय अध्यक्ष श्री संतोष नाईक, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष श्री मंदार काणे आणि विद्याविकास शिक्षण मंडळ जामसंडेचे कार्यवाह श्री प्रवीण जोग उपस्थित राहणार आहेत. तेव्हा सर्वांनी या शुभप्रसंगी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात आलंय. स्थळ सांस्कृतिक भवन शेजारी, आपला बाजार समोर, मेन रोड, जामसंडे देवगड. संपर्क 8412 0190 84. आमच्या सर्व्हिस शाखा कणकवली, सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, शिरोडा, बांदा, आरोंदा आणि देवगड. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.